Okay, listen. लक्ष द्या बघा. Say today we have to learn say how to define a class in a C++ language program, and what are the important points that you have to keep in mind while defining the classes in C++ language program. तर आपण ऑलरेडी पण मी तुम्हाला सांगितलं बघा की C++ ही जी लँग्वेज आपण इथे शिकतो आहे, तर दिस लँग्वेज इज अन OOP लँग्वेज. हे एक ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज आपण इथे शिकतो आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही कुठल्याही ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलप करणार, तर तुमचं जे सॉफ्टवेअर असेल दॅट सॉफ्टवेअर यू हॅव टू डिवाइड इंटू द नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स. मीन्स व्हॉट की से फॉर ईच ऑब्जेक्ट यू हॅव टू डिफाइन अ क्लास इंटू युअर सॉफ्टवेअर. नंबर ऑफ ऑब्जेक्ट्समध्ये डिवाइड करणार म्हणजे काय की प्रत्येक जो ऑब्जेक्ट असेल, प्रत्येक जे डिफरंट टाईपचे ऑब्जेक्ट असतील इंटू द रिअल वर्ल्ड सिस्टम, ज्या रिअल वर्ल्ड सिस्टमसाठी तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलप करतायत, तर त्या रिअल वर्ल्ड सिस्टममध्ये जे डिफरंट ऑब्जेक्ट असतील की ज्या ऑब्जेक्टच्या रिलेटेड त्या रिअल वर्ल्ड सिस्टममध्ये ऑपरेशन्स परफॉर्म करण्याची गरज असते, तर ते जे सर्व ऑब्जेक्ट असतील त्या ऑब्जेक्टच्या रिगार्डिंग तुम्ही काय करणार, तर त्या ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करणारे क्लासेस तुम्ही तुमच्या प्रोग्राममध्ये डिफाईन करणार. मीन्स यू कॅन ॲक्च्युअली डिवाइड द प्रोग्राम इंटू द नंबर ऑफ क्लासेस. यू हॅव टू डिफाइन अ क्लास टू रिप्रेझेंट ऑल द ऑब्जेक्ट्स रिलेट टू द रिअल वर्ल्ड सिस्टम फॉर विच यू हॅव टू डेव्हलप द सॉफ्टवेअर. म्हणजे जी रिअल वर्ल्ड सिस्टम तुम्हाला कम्प्युटराईज करायची आहे. फॉर एक्झाम्पल म्हणून जर सांगायचं झालं तर जर तुम्हाला बँकिंग सिस्टमसाठी जर काय सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं असेल, तसे बँकिंग सिस्टमसाठी सॉफ्टवेअर डेव्हलप करणे किंवा कुठलीही जी रिअल वर्ल्ड सिस्टम असेल त्या रिअल वर्ल्ड सिस्टमसाठी सॉफ्टवेअर जर तुम्हाला डेव्हलप करायचं असेल, तर तुम्हाला काय करण्याची गरज असते बघा की ज्या रिअल वर्ल्ड सिस्टमसाठी तुम्हाला सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं आहे, तर त्या रिअल वर्ल्ड सिस्टममध्ये जे काय ऑपरेशन्स डे टू डे लाईफमध्ये परफॉर्म केले जातात ते सर्व ऑपरेशन तुम्हाला कम्प्युटराईज करण्याची गरज असेल. मीन्स ते सर्व ऑपरेशन जे असतील ते सर्व ऑपरेशन्स परफॉर्म करण्यासाठी तुम्हाला तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये म्हणजे तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये काय करावं लागेल, तर इन्स्ट्रक्शन्स लिहावं लागतील बघा. आणि कुठली जी रिअल वर्ल्ड सिस्टम असते बघा, तर त्या रिअल वर्ल्ड सिस्टममध्ये जे काय ऑपरेशन्स परफॉर्म केले जातात, तर ऑल द ऑपरेशन्स आर परफॉर्म रिलेट टू सम ऑब्जेक्ट्स. जसे की आता बँकेमध्ये जे ऑपरेशन्स परफॉर्म केले जातात ऑन डे टू डे बेसिस, तर ते अकाउंट्सच्या रिलेटेड असतील किंवा एम्प्लॉयच्या रिलेटेड असतील किंवा कस्टमरच्या रिलेटेड असतील किंवा ब्रँचच्या रिलेटेड असतील किंवा जे डिपॉझिटर्स असतील किंवा जे बॉरोवर्स असतील, तर हे जे डिफरंट ऑब्जेक्ट्स असतात रिलेट टू द सिस्टम, त्या ऑब्जेक्टच्या रिलेटेड ते ऑपरेशन्स असतात. आणि कोणती जी रिअल वर्ल्ड सिस्टम असेल ते रिअल वर्ल्ड सिस्टम कम्प्युटराईज करण्यासाठी जर तुम्हाला सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं असेल इन एनी OOP लँग्वेज, कुठल्याही OOP लँग्वेजमध्ये, तर तुम्हाला काय करावं लागेल की त्या रिअल वर्ल्ड सिस्टममध्ये जे काय डिफरंट ऑब्जेक्ट्स आहे ज्याच्या रिलेटेड ऑपरेशन्स परफॉर्म करण्याची गरज असते, तर त्या सर्व ऑब्जेक्ट्सला रिप्रेझेंट करणारे क्लासेस तुम्हाला तुमच्या प्रोग्राममध्ये डिफाईन करावे लागतील. ओके, मीन्स इन अ बँकिंग सिस्टम ॲप्लिकेशन, ओके, यू हॅव टू डिफाइन अ क्लास टू रिप्रेझेंट द अकाउंट ऑब्जेक्ट्स. जे सर्व अकाउंट्स असतील त्या सर्व अकाउंट ऑब्जेक्ट्सला रिप्रेझेंट करणारा क्लास तुम्हाला डिफाईन करावा लागेल. नंतर से यू हॅव टू डिफाइन अ क्लास फॉर रिप्रेझेंटिंग एम्प्लॉई ऑब्जेक्ट्स ऑफ द बँक, कस्टमर ऑब्जेक्ट्स ऑफ द बँक, नंतर डिपॉझिटर ऑब्जेक्ट्स ऑफ द बँक, बॉरोवर ऑब्जेक्ट्स ऑफ द बँक, नंतर ब्रँच ऑब्जेक्ट ऑफ द बँक. तर या सर्व ऑब्जेक्ट्सला रिप्रेझेंट करणारे क्लासेस तुम्हाला डिफाईन करावे लागतील. आणि हिअर इन टू दिस टॉपिक वी हॅव टू लर्न की हाऊ टू डिफाइन अ क्लास. तुम्ही क्लास कसा डिफाईन करणार, जसं आपण ऑलरेडी पण शिकलो की ऑब्जेक्ट कशाला म्हणणार तुम्ही इन रिअल वर्ल्ड, तर एनिथिंग इज कॉल्ड ॲज अन ऑब्जेक्ट. आणि यू नो की व्हॉट इज अ क्लास इन अ रिअल वर्ल्ड. रिअल वर्ल्डमध्ये आपण क्लास काय कशाला म्हणतो, तसे ग्रुप ऑफ सिमिलर टाईप ऑफ ऑब्जेक्ट्स. मीन्स द ऑब्जेक्ट्स दॅट कॅन हॅव सिमिलर प्रॉपर्टीज अँड सिमिलर बिहेवियर. तर ते जे ऑब्जेक्ट असतील त्या सिमिलर टाईपच्या ऑब्जेक्टला आपण काय म्हणतो, तर क्लास असं म्हणतो. जसं आता बँकेमध्ये अकाउंट्स असतात, तर ऑल द अकाउंट्स हॅव द सिमिलर प्रॉपर्टीज अँड सिमिलर बिहेवियर म्हणजे ऑपरेशन्स. ओके, तर आपण सर्व अकाउंट जे असतील त्या सर्व अकाउंटच्या कलेक्शनला आपण अकाउंट क्लास लिहिणार. आणि तो जो अकाउंट क्लास असेल इन द बँकिंग सिस्टम, त्या अकाउंट क्लासच्या करस्पॉन्डिंग आपण आपल्या प्रोग्राममध्ये अकाउंट नावाचा क्लास डिफाईन करणार. ठीक आहे, तर अकाउंट क्लास कशासाठी डिफाईन करणार आपण, टू रिप्रेझेंट ऑल द अकाउंट्स, ग्रुप ऑफ अकाउंट्स. त्याचप्रमाणे एम्प्लॉई क्लास जर असेल तर एम्प्लॉई ऑब्जेक्ट जे असतील, तर बँकेमध्ये जेवढे सर्व एम्प्लॉई असतील तर एक एम्प्लॉई म्हणजे एक एम्प्लॉई ऑब्जेक्ट, दुसरा एम्प्लॉई म्हणजे दुसरा एम्प्लॉई ऑब्जेक्ट, तिसरा एम्प्लॉई म्हणजे तिसरा एम्प्लॉई ऑब्जेक्ट. आणि कलेक्शन ऑफ ऑल द एम्प्लॉईज विदिन द बँक इज कॉल्ड एज अ एम्प्लॉई क्लास. त्याला तुम्ही एम्प्लॉई क्लास असं म्हणणार इन द रिअल वर्ल्ड सिस्टम. कारण सर्व जे एम्प्लॉई असतील बँकेमध्ये, तर ऑल द एम्प्लॉईज हॅव द सेम प्रॉपर्टीज अँड सेम ऑपरेशन्स. ओके, तर दे आर द सिमिलर टाईप ऑफ ऑब्जेक्ट्स. त्यांना आपण काढणार तर सिमिलर टाईपचे ऑब्जेक्ट असं म्हणणार. आणि कलेक्शन ऑफ सिमिलर टाईप ऑफ ऑब्जेक्ट्स ओके इज कॉल्ड एज अ क्लास. तसं एम्प्लॉई जेवढे असतील बँकेचे त्या सर्व एम्प्लॉई ऑब्जेक्टच्या कलेक्शनला आपण एम्प्लॉई क्लास म्हणणार इन द बँकिंग सिस्टम. आणि जेव्हा तुम्ही बँकिंग सिस्टमसाठी सॉफ्टवेअर म्हणजे ॲप्लिकेशन डेव्हलप करणार, तर तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, जे ग्रुप ऑफ एम्प्लॉई ऑब्जेक्ट असतील त्या सर्व ग्रुप ऑफ एम्प्लॉई ऑब्जेक्ट म्हणजे जो एम्प्लॉई क्लास असेल त्या एम्प्लॉई क्लासच्या रिगार्डिंग तुम्हाला तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये क्लास डिफाईन करावा लागेल. ओके,
In this way, in your software, you have to define the classes for representing every group of objects within the real world system. Okay, that you have to computerize. आणि here we have to learn की how to define a class. तसे बघा जो टॉपिक आपल्याला ते शिकायचा आहे तर डिफायनिंग अ क्लास, हाऊ टू डिफाइन अ क्लास इन अ C++ लँग्वेज ॲप्लिकेशन, ते इथे आपल्याला शिकायचं आहे. तसे बघा की द डेफिनेशन ऑफ अ क्लास जनरली कन्सिस्ट ऑफ 2 steps, or you can say in 2 ways, or otherwise you can define a class in 2 steps. 2 steps means what? Ki say first you have to perform the class declaration and then you have to perform the class function definition. मीन्स बघा की कोणताही जो प्रोग्राम असेल त्या प्रोग्राममध्ये जर का तुम्हाला क्लास डिफाइन करायचं असेल तर यू कॅन डिफाइन अ क्लास इन 2 parts. म्हणजे 2 पार्ट्समध्ये तुम्ही क्लास डिफाइन करणार. हिअर वी हॅव टू लर्न द डिफाइनिंग अ क्लास मीन्स हाऊ टू डिफाइन अ क्लास टू रिप्रेझेंट एनी ग्रुप ऑफ ऑब्जेक्ट्स विदिन द रियल वर्ल्ड सिस्टम. ओके, तसे द डेफिनेशन ऑफ अ क्लास can be done in 2 parts. The first is the class declaration and the second one is the class function definitions. Okay, हे जे दोघं पार्ट्स ॲक्च्युली हे आपण कंबाईन करून पण वी कॅन डिफाइन अ क्लास, ते पण आपण करू शकतो. पण जनरली फर्स्ट यू हॅव टू डिक्लेअर अ क्लास मीन्स यू हॅव टू परफॉर्म द क्लास डिक्लेरेशन अँड आफ्टर दॅट यू हॅव टू डिफाइन अ मेंबर फंक्शन्स ऑफ अ क्लास. म्हणजे क्लासचे जे फंक्शन्स असतील ते तुम्ही डिफाइन करणार. तसे बघा की फर्स्ट विल सी व्हॉट इज द सिंटॅक्स फॉर क्लास डिक्लेरेशन. म्हणजे तुम्ही क्लास डिक्लेरेशन कसं करणार to represent any of the group of object. तसे here I had written the syntax for class declaration. तसे बघा की जो syntax मी इथे लिहिला आहे of the class declaration, तर what is there into the syntax of declaring the class means कोणत्याही ग्रुप ऑफ ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करणारा, म्हणजे अकाउंट ग्रुप ऑफ ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करणारा क्लास, किंवा एम्प्लॉई ग्रुप ऑफ ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करणारा क्लास, किंवा ब्रँच ग्रुप ऑफ ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करणारा क्लास, किंवा कस्टमर ग्रुप ऑफ ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करणारा क्लास जर तुम्हाला तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये डिफाइन करायचं असेल. ओके, तर तुम्ही तो जो क्लास असेल तो क्लास डिक्लेअर कसा करणार, तर दिस इज द सिंटॅक्स फॉर क्लास डिक्लेरेशन. आणि क्लास डिक्लेरेशनमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहे बघा, तर दॅट यू हॅव टू ऑब्झर्व हिअर अँड दॅट यू हॅव टू गेट अंडरस्टँड. तसे बघा की कोणताही जो क्लास आहे तो क्लास जर तुम्हाला डिक्लेअर करायचा असेल इन टू युअर ॲप्लिकेशन, तर तुम्ही काय करणार, यू हॅव टू स्टार्ट टू डिक्लेअर अ क्लास यूजिंग द क्लास कीवर्ड. इथे सुरुवातीला काय लिहिलं मी, क्लास, दिस इज अ कीवर्ड दॅट इंडिकेट्स दॅट वी आर डिफाइनिंग अ क्लास. ओके, मीन्स कोणताही क्लास जर डिफाइन करायचा असेल तर यू हॅव टू स्टार्ट टू डिक्लेअर अ क्लास by using the class keyword followed by you have to give a name to a class. जोही क्लास तुम्ही डिफाइन करणार तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये तर त्या प्रत्येक क्लासला काय करणार तुम्ही, एक ॲप्रोवेट नाव देणार. बघा आता क्लासला तुम्ही ॲप्रोवेट नाव काय देणार, तर ज्या ऑब्जेक्ट्सला रिप्रेझेंट करणारा तो क्लास आहे त्यानुसार तुम्ही त्याला मिनिंगफुल नाव देणार. ओके, जर स्टुडंट ऑब्जेक्टसाठी क्लास डिफाइन करत असाल तर स्टुडंट नाव देणार, एम्प्लॉई ऑब्जेक्टसाठी तुम्ही डिफाइन करत असाल एम्प्लॉई नाव देणार, अकाउंट नाव देणार. तसे यू हॅव टू गिव्ह द ॲप्रोवेट नेम टू इच क्लास दॅट यू डिफाइन इन टू युअर सॉफ्टवेअर. तसे क्लास कीवर्ड फॉलोड बाय यू हॅव टू गिव्ह द नेम टू अ क्लास. तुम्ही क्लासला नाव देणार, क्लासचं नाव असेल किंवा फंक्शनचं नाव असेल किंवा व्हेरिएबलचं नाव असेल, तर दिस आर कॉल्ड एज द आयडेंटिफायर्स इन अ प्रोग्राम. याला आपण प्रोग्राममध्ये आयडेंटिफायर असं म्हणतो. ओके, व्हेरिएबलचं नाव असेल, फंक्शनचं नाव असेल, क्लासचं नाव असेल, स्ट्रक्चरचं नाव असेल. ओके, तर दिस आर कॉल्ड एज द आयडेंटिफायर. आणि आयडेंटिफायरला नाव देण्यासाठी जे रूल्स आहेत ते रूल्स म्हणजे व्हेरिएबलला नाव देण्यासाठी जे रूल्स आपण शिकलेलो आहे बघा इन अ C लँग्वेज, तेच रूल्स तुम्हाला इथे फॉलो करण्याची गरज असते. टू गिव्ह अ नेम टू अ व्हेरिएबल, टू गिव्ह अ नेम टू अ फंक्शन, टू गिव्ह अ नेम टू अ क्लास, टू गिव्ह अ नेम टू अ स्ट्रक्चर ऑर एनी आयडेंटिफायर, कोणत्याही आयडेंटिफायरला. ओके, तर असे बघा की क्लास कीवर्ड फॉलोड बाय यू हॅव टू गिव्ह अ नेम टू अ क्लास बाय फॉलोइंग द रूल्स ऑफ गिव्हिंग द नेम टू आयडेंटिफायर इन टू दॅट पर्टिक्युलर लँग्वेज. आता इथे आपण C++ लँग्वेजमध्ये जे काही रूल्स असतील फॉर गिव्हिंग अ नेम टू आयडेंटिफायर ते रूल्स फॉलो करून आपण क्लासला ॲप्रोवेट नाव देणार. पण फॉलोड बाय यू हॅव टू राईट ऑन द बॉडी ऑफ अ क्लास. आता क्लासची जी बॉडी असेल बघा, तर ओपनिंग अँड क्लोजिंग ब्रेस विल फॉर्म अ बॉडी ऑफ अ क्लास. आफ्टर द क्लोजिंग ब्रेस यू हॅव टू पुट सेमिकॉलन. दिस सेमिकॉलन इंडिकेट्स द टर्मिनेशन ऑफ द बॉडी ऑफ अ क्लास. ओके, तसे व्हाईल डिफाइनिंग अ क्लास टू रिप्रेझेंट एनी ऑफ द ऑब्जेक्ट, हाऊ टू डिफाइन हाऊ टू डिक्लेअर अ क्लास. तुम्ही क्लास डिक्लेरेशन जर काय करायचं असेल तर क्लास डिक्लेरेशनमध्ये काय करणार तुम्ही, तर क्लास कीवर्ड हा कीवर्ड आहे बघा, रिझर्व वर्ड, फॉलोड बाय यू हॅव टू गिव्ह अ नेम टू अ क्लास, फॉलोड बाय यू हॅव टू अटॅच अ बॉडी टू अ क्लास. ओके, ओपनिंग अँड क्लोजिंग कर्ली ब्रेस. आफ्टर द क्लोजिंग कर्ली ब्रेस यू हॅव टू पुट अ सेमिकॉलन. ओके, हिअर इन C++. अँड इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास. आता क्लासची जी बॉडी असेल त्या क्लासच्या बॉडीमध्ये तुम्ही काय करणार, तसे यू हॅव टू डिक्लेअर अ व्हेरिएबल, त्याला तुम्ही व्हेरिएबल डिक्लेरेशन असं म्हणणार. अँड यू हॅव टू डिक्लेअर ऑर डिफाइन अ फंक्शन. ओके, जे फंक्शन्स आपण घेणार क्लासमध्ये ते आपण क्लासमध्ये डिक्लेअर करून क्लासच्या बाहेर डिफाइन करू शकतो इन C++ लँग्वेज, किंवा क्लासमध्येच आपण डिफाइन पण करू शकतो. जर फंक्शन जर क्लासमध्येच डिफाइन केले तर जी सेकंड
स्टेप आहे किंवा सेकंड जो पार्ट आहे क्लास फंक्शन डेफिनेशन हा करण्याची गरज नाही आपल्याला. डायरेक्टली मग त्यालाच तुम्ही क्लास डिक्लेरेशनलाच तुम्ही क्लास डेफिनेशन असं म्हणणार. ओके, विल सी हाऊ टू डिफाईन अ फंक्शन्स इनसाइड द क्लास ऑर आउटसाइड द क्लास. इथे इनसाइड द क्लास पण तुम्ही डिफाईन करू शकतात किंवा आउटसाइड द क्लास पण तुम्ही डिफाईन करू शकतात. तसे बघा की कोणताही जो क्लास आहे तर इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास वी हॅव टू डिक्लेअर अ व्हेरिएबल अँड वी हॅव टू आयदर डिक्लेअर ऑर डिफाईन अ फंक्शन. म्हणजे व्हेरिएबल डिक्लेरेशन आणि फंक्शन डिक्लेरेशन आपली डेफिनेशन. आणि जे व्हेरिएबल डिक्लेरेशन आणि फंक्शन डिक्लेरेशन किंवा डेफिनेशन असेल तर दिस यू हॅव टू डिवाइड इंटू 2 सेक्शन्स. हे पण तुम्ही 2 सेक्शन्समध्ये डिक्लेअर आणि डिक्लेरेशन करू शकतात व्हेरिएबलचं आणि फंक्शनचं. आणि ते 2 सेक्शन्स म्हणजे कुठले तर प्रायव्हेट अँड पब्लिक. ओके, तसं बघा की व्हॉट इज दिस प्रायव्हेट अँड पब्लिक. तसं बघा की कोणताही जो क्लास असेल त्या क्लासमध्ये जेव्हा तुम्ही व्हेरिएबल डिक्लेअर करणार आणि फंक्शन डिक्लेअर किंवा डिफिनेशन करणार तर ते तुम्ही 2 सेक्शन्समध्ये करू शकतात, प्रायव्हेट सेक्शन आणि पब्लिक सेक्शन. ओके, प्रायव्हेट सेक्शन जर लिहायचं असेल तुम्हाला तर प्रायव्हेट कीवर्ड फॉलोड बाय कोलन तुम्ही लिहिणार आणि देन यू हॅव टू डिक्लेअर अ व्हेरिएबल अँड फंक्शन. पब्लिक सेक्शन जर लिहायचं असेल तर पब्लिक कीवर्ड लिहिणार तुम्ही फॉलोड बाय कोलन आणि नंतर तुम्ही व्हेरिएबल डिक्लेरेशन आणि फंक्शन डिक्लेरेशन करणार. मीन्स बघा की प्रायव्हेट अँड पब्लिक सो दीज आर द कीवर्ड्स अँड दिस कीवर्ड्स आर कॉल्ड ॲज ॲक्सेस स्पेसिफायर इन C++ ऑर इन एनी OOP लँग्वेज. हे जे कीवर्ड्स असतील या कीवर्डला काय म्हटलं जातं तर ॲक्सेस स्पेसिफायर असं म्हटलं जातं ऑर अदरवाईज दे आर कॉल्ड एज द व्हिजिबिलिटी लेबल्स. त्यांना व्हिजिबिलिटी लेबल्स असं पण म्हटलं जातं. तसं बघा की व्हॉट इज अ मिनिंग ऑफ देम, त्यांचं मिनिंग काय बघा. तसं बघा की प्रायव्हेट जो कीवर्ड आहे किंवा पब्लिक हा जो कीवर्ड आपण इथे लिहितो आहे तर प्रायव्हेट सेक्शन डिफाईन करण्यासाठी आपण प्रायव्हेट कीवर्ड लिहिणार आणि पब्लिक सेक्शन डिफाईन करण्यासाठी आपण पब्लिक कीवर्ड लिहिणार. ॲक्च्युली जो प्रायव्हेट कीवर्ड आहे हा ऑप्शनल असतो इन द डेफिनेशन ऑफ अ क्लास ऑर इन द डिक्लेरेशन ऑफ अ क्लास. ऑप्शन मीन्स व्हॉट की कोणतेही व्हेरिएबल किंवा फंक्शन जे असतील ते तुम्ही डिक्लेअर करत असाल आणि प्रायव्हेट कीवर्ड जर नाही लिहिला किंवा पब्लिक कीवर्ड पण नाही लिहिला तर दे आर बाय डिफॉल्ट प्रायव्हेट. म्हणजे ते बाय डिफॉल्ट काय असतात तर प्रायव्हेट असतात बघा. म्हणजे कोणते जे व्हेरिएबल किंवा फंक्शन्स तुम्ही क्लासमध्ये घेणार तर ते जर तुम्ही डिफाईन करताना डिक्लेअर करताना किंवा डिफाईन करताना जर तुम्ही प्रायव्हेट किंवा पब्लिक कोणताच कीवर्ड नाही लिहिला ओके तर बाय डिफॉल्ट दे आर प्रायव्हेट. म्हणून प्रायव्हेट कीवर्ड असतो तो ऑप्शनल असतो. मात्र काही व्हेरिएबल आणि काही फंक्शन जर तुम्हाला पब्लिक घ्यायचे असतील तर तुम्हाला पब्लिक कीवर्ड मस्ट आहे, तो लिहाच लागेल फॉलोड बाय कोलन अँड देन यू हॅव टू डिक्लेअर द व्हेरिएबल्स अँड फंक्शन. तर हे जे प्रायव्हेट आणि पब्लिक आहे दीज आर कॉल्ड एज द ॲक्सेस स्पेसिफायर ऑर दे आर कॉल्ड एज द व्हिजिबिलिटी लेबल्स. ओके, तर व्हॉट इज मीन बाय ॲक्सेस स्पेसिफायर ऑर व्हिजिबिलिटी लेबल्स ते इथे आपल्याला समजून घ्यायचं आहे. बट बिफोर गोइंग टू दॅट तसे बघा की क्लासमध्ये तुम्ही जे व्हेरिएबल आणि फंक्शन डिक्लेअर करणार तर दिस व्हेरिएबल्स व्हॉट आर द व्हेरिएबल्स दॅट यू डिक्लेअर इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास ते तुम्ही प्रायव्हेट सेक्शनमध्ये डिक्लेअर करा किंवा पब्लिक सेक्शनमध्ये डिक्लेअर करा, डझंट मॅटर. दे आर कॉल्ड एज द डेटा मेंबर्स ऑफ अ क्लास ऑर दे आर ऑल्सो कॉल्ड एज द इन्स्टन्स व्हेरिएबल ऑफ अ क्लास. म्हणजे जे व्हेरिएबल्स तुम्ही डिक्लेअर करणार क्लासच्या बॉडीमध्ये ओके त्यांना तुम्ही काढणार तर क्लासमध्ये डेटा मेंबर्स किंवा इन्स्टन्स व्हेरिएबल्स असं म्हणणार. ओके, आणि जे फंक्शन्स तुम्ही डिक्लेअर किंवा डिफाईन करणार इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास ते तुम्ही प्रायव्हेट सेक्शनमध्ये डिक्लेअर करा किंवा पब्लिक सेक्शनमध्ये डिक्लेअर करा तुम्ही. ओके, हे जे 2 सेक्शन असतात प्रायव्हेट सेक्शन आणि पब्लिक सेक्शन दोघं सेक्शन्समध्ये आपल्याला व्हेरिएबल आणि फंक्शन्स घेता येतात. तर जे फंक्शन्स तुम्ही डिक्लेअर किंवा डिफाईन करणार इन द प्रायव्हेट सेक्शन ऑर पब्लिक सेक्शन दे आर कॉल्ड एज अ मेंबर फंक्शन्स ऑफ क्लास. मीन्स व्हॉट की इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास व्हॉट एव्हर द व्हेरिएबल्स ऑर फंक्शन्स दॅट यू टेक दे आर कॉल्ड एज द डेटा मेंबर्स अँड मेंबर फंक्शन्स ऑफ अ क्लास आणि कलेक्टिव्हली दे आर ऑल्सो कॉल्ड एज अ मेंबर्स ऑफ अ क्लास. त्या दोघांना मिळून तुम्ही काय म्हणू शकतात तर दे आर द मेंबर्स ऑफ अ क्लास. ते तुम्ही क्लासचे मेंबर्स आहेत असं पण म्हणू शकतात तुम्ही. ज्याप्रमाणे आपण स्ट्रक्चर डिफाईन करतो आणि स्ट्रक्चरमध्ये जे व्हेरिएबल्स असतील त्यांना आपण मेंबर ऑफ स्ट्रक्चर असं म्हणतो. तर तसं इथे क्लास जेव्हा आपण डिफाईन करतो तर क्लासच्या बॉडीमध्ये जे व्हेरिएबल किंवा फंक्शन असतील ओके तर दे आर कॉल्ड एज द मेंबर्स ऑफ अ क्लास, त्या क्लासचे मेंबर असं म्हणणार. आणि जेव्हा तुम्ही क्लास डिफाईन करणार टू रिप्रेझेंट एनी ऑफ द ऑब्जेक्ट कोणत्याही ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करण्यासाठी तर त्या क्लासमध्ये मग तुम्ही व्हेरिएबल आणि फंक्शन्स जे घेणार तुम्ही म्हणजे जे मेंबर्स घेणार तुम्ही तर ते तुम्ही कोणते घेणार आणि किती घेणार. तसे बघा की दिस इज द इम्पॉर्टंट पॉईंट की कोणताही जो क्लास तुम्ही डिफाईन करणार तर त्या क्लासच्या बॉडीमध्ये तुम्ही जेव्हा मेंबर डिफाईन करणार म्हणजे मेंबर घेणार तुम्ही व्हेरिएबल मेंबर घ्या किंवा फंक्शन घ्या तुम्ही तर ते तुम्ही किती घेणार आणि कोणत्या प्रकारचे घेणार. तसे बघा की कोणताही क्लास जेव्हा तुम्ही डिफाईन करणार टू रिप्रेझेंट एनी ऑफ द ऑब्जेक्ट. आता समजा तुम्हाला अकाउंट ऑब्जेक्ट जर का अकाउंट ऑब्जेक्टसाठी जर का क्लास डिफाईन करायचं असेल इन युअर सॉफ्टवेअर तुम्हाला काय करायचं आहे यू हॅव टू डिफाईन अ क्लास टू रिप्रेझेंट द अकाउंट. म्हणजे अकाउंट ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करणारा क्लास तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये जर का घ्यायचा असेल तर तुम्ही करणार त्या क्लासमध्ये व्हेरिएबल जे असतील ते व्हेरिएबल तुम्ही कशाच्या करस्पॉन्डिंग घेणार तर जो अकाउंट
जे जो अकाउंट ऑब्जेक्ट आहे त्या अकाउंट ऑब्जेक्टच्या रिगार्डिंग बँकिंग सिस्टममध्ये जी इन्फॉर्मेशन असते ती सर्व इन्फॉर्मेशन स्टोअरसाठी जे व्हेरिएबल्स लागतील ते व्हेरिएबल्स तुम्ही इथे घेणार इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास. म्हणजे अकाउंट ऑब्जेक्टची इन्फॉर्मेशन म्हणजे काय की आपण शिकलो की कोणताही जो ऑब्जेक्ट असेल त्या ऑब्जेक्टच्या करस्पॉन्डिंग प्रॉपर्टीज असतात. कोणत्याही ऑब्जेक्टच्या करस्पॉन्डिंग काय असतात तर बघा प्रॉपर्टीज असतात, त्यालाच आपण ॲट्रिब्यूट्स असं पण म्हणतो, आणि ऑपरेशन्स असतात बघा. दीज आर द टू इम्पॉर्टंट थिंग्स रिगार्डिंग एनी ऑब्जेक्ट. कोणत्याही ऑब्जेक्टच्या करस्पॉन्डिंग दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात, प्रॉपर्टीज ऑफ द ऑब्जेक्ट आणि ऑपरेशन ऑफ द ऑब्जेक्ट, ऑपरेशन रिलेटेड टू द ऑब्जेक्ट. आता जसं अकाउंट हा जो ऑब्जेक्ट असेल तर अकाउंटच्या रिलेटेड काय काय प्रॉपर्टीज असतील तर एव्हरी अकाउंट हॅव द अकाउंट नंबर, एव्हरी अकाउंट हॅव द टाईप, बॅलन्स, देन डेट ऑफ जॉईनिंग, डेट ऑफ ओपनिंग, देन से द नेम ऑफ द अकाउंट, मीन्स कोणत्या कस्टमरच्या नावे ते अकाउंट आहे. ह्याप्रमाणे प्रत्येक जे अकाउंट असेल इन द बँक तर बँकेमध्ये जे अकाउंट असतात त्या अकाउंटच्या रिगार्डिंग प्रॉपर्टीज ज्या असतील त्या प्रॉपर्टीजच्या करस्पॉन्डिंग तुम्ही इथे व्हेरिएबल्स घेणार इन द डिक्लेरेशन ऑफ अ क्लास. म्हणजे क्लास डिक्लेरेशन किंवा क्लास डिफाईन तुम्ही करत असाल तर इन द क्लास डिक्लेरेशन ऑर डेफिनेशन व्हेरिएबल्स जे घेणार तुम्ही पब्लिक किंवा प्रायव्हेट सेक्शनमध्ये, ठीक आहे, कोणत्याही सेक्शनमध्ये तुम्ही व्हेरिएबल घ्या. ते व्हेरिएबल्स तुम्ही कशासाठी घेणार, कशाच्या करस्पॉन्डिंग घेणार तर जो ऑब्जेक्ट तुम्हाला ज्या ऑब्जेक्टसाठी तुम्ही क्लास डिफाईन करत आहेत त्या ऑब्जेक्टच्या प्रॉपर्टीच्या करस्पॉन्डिंग तुम्ही व्हेरिएबल घेणार. ओके. आणि ऑपरेशन्स तुम्ही कशा करस्पॉन्डिंग घेणार, फंक्शन्स तुम्ही कशाच्या करस्पॉन्डिंग घेणार तर ज्या ऑब्जेक्टसाठी तुम्ही क्लास डिफाईन करत आहेत त्या ऑब्जेक्टवरती तुम्हाला त्या सिस्टममध्ये कोणकोणते ऑपरेशन करायचे आहे. जसं आता बँकेमध्ये आपल्याला अकाउंटवरती कोणकोणते ऑपरेशन करायचे आहेत. समजा नवीन अकाउंट ओपन करणे, अकाउंट क्लोज करणे, अकाउंटमधून पैसे विड्रॉ करणे, अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करणे, अकाउंटचा इंटरेस्ट कॅल्क्युलेट करणे, ह्याप्रमाणे जर आपल्याला अकाउंटवरती जर ऑपरेशन करायचे असतील आपल्या ॲप्लिकेशन थ्रू ओके ऑफ द बँकेमधल्या अकाउंट्सवरती जर ऑपरेशन करायचे असतील तर जे म्हणजे त्या पर्टिक्युलर सिस्टममध्ये त्या पर्टिक्युलर ऑब्जेक्टवरती जे का ऑपरेशन्स परफॉर्म करण्याची गरज असेल त्या ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग तुम्ही तुमच्या क्लासमध्ये काय घेणार तर फंक्शन्स घेणार. मिस वर्ड से बघा की व्हाईल डिफायनिंग अ क्लास कशासाठी डिफाईन करतो मी सांगितलं तुम्हाला तर क्लास कशासाठी डिफाईन करतो आपण तर से टू रिप्रेझेंट द ऑब्जेक्ट. म्हणजे कोणत्याही ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करण्यासाठी आपण क्लास डिफाईन करतो आणि कोणत्याही ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करण्यासाठी तुम्ही जो क्लास डिफाईन करणार तर त्या क्लासमध्ये तुम्ही जे व्हेरिएबल घेणार म्हणजे डेटा मेंबर्स घेणार तर ते डेटा मेंबर तुम्ही कशाच्या करस्पॉन्डिंग घेणार तर तो जो ऑब्जेक्ट ज्या ऑब्जेक्टसाठी तुम्ही क्लास डिफाईन करत आहेत तो ऑब्जेक्ट ज्या सिस्टममधला आहे त्या सिस्टममध्ये त्या ऑब्जेक्टची कोणकोणती इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड असते म्हणजे कोणकोणत्या प्रॉपर्टीज त्या ऑब्जेक्टच्या करस्पॉन्डिंग त्या सिस्टममध्ये ॲप्लिकेबल आहेत त्या सर्व प्रॉपर्टीच्या करस्पॉन्डिंग व्हेरिएबल तुम्ही तुमच्या क्लासमध्ये घेणार. ओके. मीन्स सिम्पली जर लक्ष ठेवायचं झालं तर तुम्हाला क्लास जेव्हा तुम्ही डिफाईन करणार तर से क्लास कधी डिफाईन करता तुम्ही तर ऑब्जेक्टला रिप्रेझेंट करण्यासाठी आणि तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये तो जो ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्टची कोणकोणती इन्फॉर्मेशन तुम्हाला स्टोअर करण्याची गरज असेल. आता तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन थ्रू जर अकाउंटवरती ऑपरेशन करायचे असतील तर अकाउंटवरती ऑपरेशन करण्यासाठी तुम्हाला अकाउंटची काय काय इन्फॉर्मेशन तुमच्या ॲप्लिकेशन थ्रू कम्प्युटरमध्ये स्टोअर करण्याची गरज असेल ते सर्व इन्फॉर्मेशन म्हणजे त्या सर्व प्रॉपर्टीज असतील त्या प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन स्टोअर करण्यासाठी तुम्ही इथे व्हेरिएबल घेणार इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास. आणि फंक्शन्स कोणते घेणार तुम्ही तर त्या ऑब्जेक्टवरती तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन थ्रू कोणकोणते ऑपरेशन करायचे आहे त्या ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग तुम्ही काय घेणार तर फंक्शन घेणार. ओके. तसे बघा की कोणताही जो क्लास असतो त्या क्लासमध्ये व्हेरिएबल डिक्लेरेशन आणि फंक्शन डिक्लेरेशन जे असतील तर तुम्ही तो व्हेरिएबल कोणकोणते घेणार फंक्शन कोणकोणते घेणार आणि कलेक्टिव्हली दे आर कॉल्ड एज द मेंबर्स ऑफ अ क्लास. व्हेरिएबल्स आर कॉल्ड एज द डेटा मेंबर्स कारण ते काय करतात की ऑब्जेक्टचा डेटा स्टोअर करण्यासाठी ते व्हेरिएबल्स आपण घेतो म्हणून त्यांना डेटा मेंबर्स असं म्हटलं जातं किंवा डेटा स्ट्रक्चर ऑफ द ऑब्जेक्ट असं पण म्हटलं जातं. ओके. आणि ते कशाच्या करस्पॉन्डिंग असतात तर ऑब्जेक्टच्या प्रॉपर्टीच्या करस्पॉन्डिंग तुम्ही व्हेरिएबल घेणार. आणि फंक्शन जे असतील त्या फंक्शन्सला मेंबर फंक्शन्स असं म्हटलं जातं आणि ते कशा करस्पॉन्डिंग असतात तर त्या ऑब्जेक्टवरती जे काय ऑपरेशन आपल्याला करायचे आहेत आपल्या सिस्टम आपल्या ॲप्लिकेशन थ्रू त्या ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग फंक्शन्स असतील. ओके. आणि कलेक्टिव्हली दे आर कॉल्ड एज द मेंबर्स. ओके. मग आता जे काय मेंबर्स तुम्ही क्लासच्या बॉडीमध्ये घेणार ओके तर दॅट मेंबर्स यू कॅन डिक्लेअर इंटू टू सेक्शन्स प्रायव्हेट सेक्शन आणि पब्लिक सेक्शन. तर व्हॉट इज द मिनिंग ऑफ प्रायव्हेट अँड पब्लिक म्हणजे प्रायव्हेट आणि पब्लिकचं मिनिंग काय बघा. तसे बघा की कोणते जे डेटा मेंबर असतील म्हणजे व्हेरिएबल असतील किंवा फंक्शन असतील त्याचं तुम्ही प्रायव्हेट घेत असाल तर दॅट मीन्स दॅट डेटा मेंबर आर ॲक्सेबल ओनली इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास. दे आर हायडेड फ्रॉम द आउटसाइड डिक्लेरेशन ऑफ द क्लास. म्हणजे क्लासच्या बाहेर जे डिक्लेरेशन असतील म्हणजे इतर क्लासेस जे असतील किंवा इतर फंक्शन जे असतील त्यांना ते ॲक्सेबल राहणार नाही. मिस वाट की कोणताही जो क्लास असेल त्या क्लासमध्ये जे काय मेंबर्स तुम्ही प्रायव्हेट घेणार तर दॅट मेंबर्स आर ॲक्सेबल ओनली इनसाइड द क्लास. म्हणजे ते फक्त क्लासलाच ॲक्सेबल असतात म्हणजे ज्या क्लासमध्ये ते आहे त्याच क्लासला ते ॲक्सेबल असतात. इतर कोणत्या क्लासला किंवा इतर कोणत्या फंक्शनला ते ॲक्सेबल राहणार नाही.
ठीक आहे. जे व्हेरिएबल तुम्ही क्लासमध्ये प्रायव्हेट घेणार तर ते व्हेरिएबल फक्त त्या क्लासमधल्या फंक्शन्सलाच ॲक्सेसिबल राहतील. त्या क्लासच्या व्यतिरिक्त दुसरा क्लास असेल तर दुसऱ्या क्लासच्या फंक्शन्समध्ये किंवा इतर काही नॉर्मल फंक्शन्स असतील तर त्या नॉर्मल फंक्शन्समध्ये जे व्हेरिएबल्स तुम्ही प्रायव्हेट घेतले क्लासमध्ये ते व्हेरिएबल्स ॲक्सेसिबल राहणार नाही. म्हणजे त्या व्हेरिएबलमधला जो डेटा असेल तो डेटा फक्त कोणाला ॲक्सेसिबल राहील तर त्या क्लासमध्ये जे फंक्शन्स असतील ते पब्लिक असू द्या किंवा प्रायव्हेट असू द्या त्या फंक्शनलाच त्या व्हेरिएबलमधला डेटा ॲक्सेसिबल राहील. आणि दॅट इज कॉल्ड एज अ डेटा हायडिंग इन OOP. त्याला OOP मध्ये काय म्हटलं जातं तर डेटा हायडिंग असं म्हटलं जातं. मीन्स हाऊ यू कॅन अचीव द डेटा हायडिंग इन OOP लँग्वेजेस. तर OOP लँग्वेजच्या ॲप्लिकेशन्समध्ये तुम्ही डेटा हायडिंग कसं इम्प्लिमेंट करू शकतात तर बाय डिक्लेअरिंग द मेंबर्स ऑफ अ क्लास. म्हणजे क्लासचे जे डेटा मेंबर असतील क्लासमधले जे डेटा मेंबर असतील म्हणजे व्हेरिएबल असतील ते जर तुम्ही प्रायव्हेट जर घेत असाल तर त्या डेटा मेंबर्समध्ये म्हणजे त्या व्हेरिएबल्समध्ये तुम्ही जो डेटा स्टोअर करणार तो डेटा हाईड केला जातो फ्रॉम द आउटसाईड म्हणजे क्लासच्या बाहेर तो हाईड केला जातो. म्हणजे तो फक्त कोणाला ॲक्सेसिबल असतो तर हा जो प्रायव्हेट डेटा असेल हा फक्त त्या क्लासमध्ये जे फंक्शन असतील ते पब्लिक असू द्या किंवा ते प्रायव्हेट असू द्या दोघांना ॲक्सेसिबल असेल. पण त्या क्लासमध्ये जे फंक्शन असतील त्या क्लासमधल्या फंक्शनलाच फक्त ॲक्सेसिबल राहतात. मीन्स दे आर हिडन फ्रॉम द आउटसाईड वर्ल्ड. मीन्स दे आर ॲक्सेसिबल ओनली इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास. कोणते तर जे डेटा मेंबर्स तुम्ही म्हणजे जे व्हेरिएबल्स तुम्ही प्रायव्हेट घेणार ते. आणि जर फंक्शन्स पण तुम्ही प्रायव्हेट घेऊ शकतात. जर फंक्शन जर प्रायव्हेट घेतले तर ते फंक्शन्स तुम्हाला फक्त त्या क्लासमधल्या इतर फंक्शन्समध्येच कॉल करता येतील. म्हणजे एखादं फंक्शन जर तुम्ही प्रायव्हेट घेतलं तर ते फंक्शन तुम्हाला त्या क्लासमधल्याच फंक्शन्समध्ये कॉल करता येईल. त्या क्लासच्या बाहेरचं जे फंक्शन असेल ओके दुसऱ्या क्लासमधलं किंवा नॉर्मल फंक्शन त्याच्यामध्ये ते फंक्शन तुम्हाला कॉल करता येणार नाही. मीन्स दॅट फंक्शन इज ऑल्सो हायडेड फ्रॉम द आउटसाईड वर्ल्ड. ते फंक्शन पण काय केलं तर आउटसाईड वर्ल्डपासून हाईड केलं. मीन्स जे मेंबर्स तुम्ही प्रायव्हेट घेणार तर दे आर हायडेड फ्रॉम द आउटसाईड वर्ल्ड. ओके मीन्स दे आर ओनली ॲक्सेसिबल. म्हणजे तुम्ही म्हणणार की ॲक्सेसिबल मीन्स वॉट की जसं आपण स्कोप म्हणतो त्याप्रमाणे की जे मेंबर क्लासमधले तुम्ही प्रायव्हेट घेणार दॅट मेंबर्स ते व्हेरिएबल असू द्या किंवा फंक्शन असू द्या दॅट मेंबर आर accessible only inside the class. They are not accessible to other classes or other functions within the program. Okay, so this is what is a private. त्याला प्रायव्हेट स्कोप असं पण म्हटलं जातं बघा. दॅट इज ऑल्सो कॉल्ड एज अ प्रायव्हेट स्कोप. और त्यांना काय म्हटलं जातं मी ॲक्सेस स्पेसिफायर किंवा व्हिजिबिलिटी लेबल्स असं म्हटलं जातं मी सांगितलं तुम्हाला. कारण ते काय डिसाईड करतात म्हणजे हा जो हे जे कीवर्ड आहे प्रायव्हेट आणि पब्लिक हे काय डिसाईड करतात की जे मेंबर्स आहेत त्या कीवर्डनंतर डिफाईन केले म्हणजे त्या सेक्शनमध्ये त्यांचा ॲक्सेस कुठे कुठे असेल किंवा त्यांची व्हिजिबिलिटी कुठे कुठे असेल. मीन्स ते कुठे कुठे यूज करता येतील म्हणजे ॲक्सेस करता येतील किंवा ते व्हिजिबल कुठे कुठे असतील. व्हिजिबल असल्यास म्हणजे कुठे कुठे ते तुम्हाला तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये यूज करता येतील. तर ज्या मेंबरची व्हिजिबिलिटी किंवा ज्या मेंबरचा ॲक्सेस हा प्रायव्हेट असेल दॅट मेंबर्स आर ॲक्सेसिबल मीन्स व्हिजिबल ऑनली इनसाइड द क्लास. ते दुसऱ्या क्लासला किंवा इतर फंक्शन्सला ते ॲक्सेसिबल नसतात. ओके तर दिस इज द प्रायव्हेट स्कोप और प्रायव्हेट व्हिजिबिलिटी लेबल और प्रायव्हेट ॲक्सेस स्पेसिफायर. व्हिजिबिलिटी लेबल म्हणा किंवा व्हिजिबिलिटी मोड असं पण म्हटलं जातं काही वेळेला. ओके नंतर पब्लिक. तसे बघा की कोणताही जो क्लास असेल त्या क्लासमध्ये जे डेटा मेंबर्स म्हणजे व्हेरिएबल्स किंवा फंक्शन्स तुम्ही पब्लिक सेक्शन्समध्ये लिहिणार तर दे आर व्हिजिबल मीन्स दे आर ॲक्सेसिबल मीन्स देअर स्कोप इज एव्हरीवेअर. ओके एव्हरीवेअर मीन्स वॉट दे आर ॲक्सेसिबल इनसाइड द क्लास ऑल्सो अँड दे आर ॲक्सेसिबल आउटसाइड द क्लास ऑल्सो. आउटसाइड द क्लास म्हणजे काय की याच्या तुम्ही ज्या क्लासमध्ये घेणार त्या क्लासमध्ये पण ते ॲक्सेसिबल राहतील. त्या प्रोग्राममध्ये दुसरा क्लास लिहिला तिसरा क्लास लिहित असाल चौथा क्लास लिहित असाल किंवा काही सिम्पल मेंबर फंक्शन तुम्ही लिहित असाल त्यांना पण ते ॲक्सेसिबल राहील. किंवा ज्या प्रोग्राममध्ये हा क्लास आहे त्या प्रोग्राममध्ये पण ॲक्सेसिबल राहील किंवा इतर प्रोग्राममध्ये पण ते ॲक्च्युली ॲक्सेसिबल असू शकतात. म्हणजे एनीवेअर दे आर ॲक्सेसिबल. आणि म्हणून त्यांना काय म्हणतात की दे आर अवेलेबल टू द वर्ल्ड थ्रू आउट द वर्ल्ड. ते कुठे पण ॲक्सेसिबल असू शकतात. कोणते मेंबर तर पब्लिक मेंबर्स. पब्लिक मेंबर्स मीन्स वॉट की जे व्हेरिएबल तुम्ही पब्लिक घेणार तर ते व्हेरिएबल तुम्ही त्या क्लासमधल्या फंक्शन्समध्ये पण ॲक्सेस करू शकतात. ओके किंवा त्या क्लासच्या बाहेर जे फंक्शन्स असतील त्या फंक्शन्समध्ये पण तुम्ही पब्लिक मेंबर ॲक्सेस करू शकतात. म्हणजे पब्लिक व्हेरिएबल ॲक्सेस करू शकतात ऑफ द क्लास. त्यांच्या ॲक्सेसवरती कुठलं रेस्ट्रिक्शन नसतं. दे आर व्हिजिबल टू द होल वर्ल्ड असं पण म्हटलं जातं. ओके आणि जे फंक्शन तुम्ही पब्लिक घेणार तर ते फंक्शन तुम्ही त्या क्लासमधल्या इतर फंक्शन्समध्ये पण कॉल करू शकतात किंवा त्या क्लासच्या बाहेर जे फंक्शन असतील आउटसाइड द क्लास दुसऱ्या क्लासमधले फंक्शन किंवा सिम्पल मेंबर फंक्शन त्या फंक्शन्समध्ये पण तुम्ही हे फंक्शन्स जे पब्लिक फंक्शन असतील ते तुम्ही कॉल करू शकतात. तर दिस इज इम्पॉर्टंट की जेव्हा तुम्ही क्लास डिफाईन करणार टू रिप्रेझेंट द ऑब्जेक्ट तर तुमच्या क्लासमध्ये जे मेंबर्स आहेत आयदर दे आर द डेटा मेंबर्स और दे आर द मेंबर फंक्शन्स. तर व्हॉट इज द व्हिजिबिलिटी ऑफ दॅट डेटा मेंबर और मेंबर फंक्शन ते तुम्हाला त्यानुसार तुम्ही ते जे डेटा मेंबर किंवा मेंबर फंक्शन असतील ते तुम्ही यूज करू शकणार.
त्यामुळे तुम्हाला माहिती असलं पाहिजे की कोणताही क्लास जेव्हा तुम्ही डिफाईन करणार तर त्या क्लासमध्ये जे डेटा मेंबर्स किंवा फंक्शन्स तुम्हाला ओनली इनसाइड द क्लास ॲक्सेसिबल पाहिजे असतील ते तुम्ही प्रायव्हेट सेक्शनमध्ये घेणार आणि जे तुम्हाला कुठे पण ॲक्सेसिबल पाहिजे असतील टू द होल वर्ल्ड ते तुम्ही पब्लिक सेक्शनमध्ये लिहिणार. आणि प्रायव्हेट आणि पब्लिक सेक्शन आपण लिहितो कसं तर सिम्पली प्रायव्हेट कीवर्ड लिहिणार फॉलोड बाय कोलन आणि फॉलोड बाय यू हॅव टू डिक्लेअर द व्हेरिएबल्स अँड फंक्शन्स. पब्लिक सेक्शन लिहिण्यासाठी पब्लिक कीवर्ड फॉलोड बाय कोलन आणि फॉलोड बाय यू हॅव टू डिक्लेअर द व्हेरिएबल्स अँड फंक्शन. आणि हे जे सेक्शन असतील हे तुम्ही किती पण लिहू शकतात इनसाइड द क्लास. म्हणजे तुम्ही असं पण करू शकतात की इथे एक प्रायव्हेट सेक्शन लिहिला त्यामध्ये काही व्हेरिएबल काही फंक्शन्स घेतले, इथे एक पब्लिक सेक्शन लिहिला त्यामध्ये काही व्हेरिएबल्स किंवा काही फंक्शन लिहिले. पुन्हा तुम्हाला आणखी समजा इथे डिक्लेअर केल्यानंतर आणखी काही प्रायव्हेट डिक्लेअर करायचे आहे तर इथे तुम्ही पुन्हा काय करू शकतात तर अगेन यू कॅन राईट ऑन द प्रायव्हेट कीवर्ड कोलन अँड अगेन यू कॅन डिक्लेअर द मेंबर्स इन द प्रायव्हेट सेक्शन. किंवा पुन्हा तुम्हाला पब्लिक सेक्शन लिहायचं आहे पुन्हा तुम्ही पब्लिक सेक्शन लिहू शकतात त्या पब्लिक सेक्शनमध्ये पुन्हा आणखी. पण जनरली आपण काय करणार की एकदा क्लास जेव्हा डिफाईन करणार तर त्या क्लासमध्ये प्रायव्हेट सेक्शनमध्ये सर्व प्रायव्हेट मेंबर डिक्लेअर करून घेणार आणि पब्लिक सेक्शनमध्ये सर्व पब्लिक मेंबर डिक्लेअर करून घेणार. पण तुम्ही हे जे सेक्शन्स आहे एकाच वेळेला लिहू शकता तसं नाही आहे. मल्टिपल टायमाला पण तुम्ही हे सेक्शन्स तुमच्या प्रोग्राममध्ये आणि तुमच्या क्लासमध्ये तुम्ही लिहू शकतात. पण डझंट मॅटर तुम्ही प्रायव्हेट सेक्शनमध्ये जे काय मेंबर्स घेतले असतील दॅट मेंबर्स आर नॉट ॲक्सेसिबल टू द वर्ल्ड मीन्स दे आर ॲक्सेसिबल ओनली इनसाइड द क्लास. आणि जे पब्लिक सेक्शनमध्ये असतील दे आर ॲक्सेसिबल टू द होल वर्ल्ड. ओके. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की से बघा की जे प्रायव्हेट असतील आणि पब्लिक असतील तर दिज आर कॉल्ड एज द व्हिजिबिलिटी लेबल्स किंवा व्हिजिबिलिटी मोड किंवा ॲक्सेस स्पेसिफायर किंवा स्कोप असं पण म्हणणार तुम्ही त्यांना. ओके. आणि असं बघा की ते तुम्ही डिफाईन कसं करणार. आणि जसं एक पॉईंट मी तुम्हाला सांगितलं की जो प्रायव्हेट कीवर्ड आहे हा लिहिणे ऑप्शनल असतं ॲक्च्युली. ऑप्शनल मीन्स वाट की कोणताही क्लास डिफाईन करताना त्या क्लासच्या बॉडीमध्ये जर तुम्ही काही व्हेरिएबल आणि फंक्शन डिक्लेअर किंवा डिफाईन करत असाल फंक्शन आणि जर तुम्ही त्याच्या आधी पब्लिक कीवर्ड पण नाही लिहिला आहे किंवा प्रायव्हेट कीवर्ड पण जर नसेल लिहिला तर हे जे मेंबर्स असतील दिस मेंबर्स आर बाय डिफॉल्ट प्रायव्हेट. हे मेंबर काय असतात तर बाय डिफॉल्ट म्हणजे काय की काहीच नाही दिलं तर ते काय असतील तर काय कन्सिडर केला जातात तर प्रायव्हेट कन्सिडर केला जातात इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास. ओके. मीन्स द पॉईंट यू हॅव टू कीप इन माइंड की बाय डिफॉल्ट द मेंबर्स ऑफ अ क्लास आर प्रायव्हेट. आणि जर तुम्ही स्ट्रक्चर डिफाईन करत असाल मी जसं लास्ट लेक्चरला तुम्हाला सांगितलं की इन C++ लँग्वेज यू कॅन यूज द स्ट्रक्चर ॲज अ अल्टरनेटिव्ह टू अ क्लास. आणि जर तुम्ही स्ट्रक्चर डिफाईन करत असाल तर स्ट्रक्चरमध्ये बाय डिफॉल्ट जे मेंबर्स असतात ते पब्लिक असतात. मात्र हा फक्त एक महत्त्वाचा डिफरन्स आहे इन स्ट्रक्चर अँड क्लासेस इन C++. ठीक आहे की बाय डिफॉल्ट द मेंबर्स ऑफ अ क्लास आर प्रायव्हेट. म्हणजे कोणताही क्लास डिफाईन करताना प्रायव्हेट कीवर्ड लिहायलाच पाहिजे असं नाही आहे. मात्र पब्लिक मेंबर जर घ्यायचे असतील तर तुम्हाला पब्लिक कीवर्ड लिहावाच लागेल तो ऑप्शन नाही आहे. ओके. अँड से बघा की व्हेन यू डिफाईन अ क्लास जेव्हा तुम्ही क्लास डिफाईन करणार ठीक आहे तर क्लासच्या बॉडीमध्ये आपण काय काय घेतो तर व्हेरिएबल्स आणि फंक्शन्स घेतो. ओके. आणि हे कशाच्या करस्पॉन्डिंग असतात तर ज्या ऑब्जेक्टसाठी तुम्ही क्लास डिफाईन करतात त्या ऑब्जेक्टच्या प्रॉपर्टीच्या करस्पॉन्डिंग व्हेरिएबल घेणार आणि त्या ऑब्जेक्टच्या ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग आपण फंक्शन्स घेणार. मीन्स आपण काय करतो तर व्हाईल डिफायनिंग अ क्लास वी कॅन कीप डेटा मेंबर्स अँड मेंबर फंक्शन्स ऑफ अ क्लास टुगेदर. म्हणजे कोणताही जो ऑब्जेक्ट असतो त्या ऑब्जेक्टच्या प्रॉपर्टीच्या करस्पॉन्डिंग जे डेटा मेंबर असतील आणि त्या ऑब्जेक्टच्या ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग जे मेंबर फंक्शन असतील ते आपण एकत्र बाइंड करतो. बाइंडिंग करणे म्हणजे एकत्र ठेवणे. एकत्र ठेवतो आपण इंटू अ सिंगल युनिट कॉल्ड एज अ क्लास. म्हणजे क्लास हे जे युनिट आहे जे युनिट आपण डिफाईन करतो तर त्या युनिटमध्ये आपण काय करतो तर डेटा मेंबर्स आणि मेंबर फंक्शन्स करस्पॉन्डिंग टू द ऑब्जेक्ट ते आपण एकत्र बाइंड अप करतो. आणि ही जी प्रोसेस आहे ऑफ बाइंडिंग द डेटा मेंबर्स अँड मेंबर फंक्शन्स टुगेदर into one single unit class it is called as the data encapsulation or simply you can say encapsulation. त्यालाच काय म्हटलं जातं बघा OOP लँग्वेजेसमध्ये एनकॅप्सुलेशन असं म्हटलं जातं. मीन्स बघा व्हॉट इज द एनकॅप्सुलेशन किंवा डेटा एनकॅप्सुलेशन तसे द बाइंडिंग ऑफ डेटा अँड फंक्शन्स टुगेदर into a single unit called as a class is known as data encapsulation in the OOP languages. त्यालाच काय म्हटलं तर OOP लँग्वेजमध्ये डेटा एनकॅप्सुलेशन असं म्हटलं जातं. आणि एक पॉईंट तुम्हाला इथे महत्त्वाचा जो लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे कुठला की जेव्हा आपण क्लास डिफाईन करणार टू रिप्रेझेंट एनी ऑफ द ऑब्जेक्ट तर तो जो ऑब्जेक्ट असेल आता बँकिंग सिस्टम जर असेल तर बँकिंग सिस्टममध्ये अकाउंट ऑब्जेक्ट जे असतील किंवा कस्टमर ऑब्जेक्ट जर असतील तर जेव्हा तुम्ही समजा कस्टमर ऑब्जेक्टच्या करस्पॉन्डिंग जर तुम्ही क्लास डिफाईन करत असाल तर कस्टमर ऑब्जेक्टच्या रिगार्डिंग कोणकोणत्या प्रॉपर्टीज बँकेमध्ये ॲप्लिकेबल आहे. आता कस्टमर म्हणजे पर्सन असतो. तो जो पर्सन असेल त्या पर्सनचं
तो पर्सन रिअल वर्ल्डमध्ये जर आपण कन्सिडर केला नॉर्मल पर्सन, नॉट ॲज अ कस्टमर ऑफ अ बँक, तर ॲज अ नॉर्मल पर्सन तो जो पर्सन असेल त्या पर्सनच्या करस्पॉन्डिंग बरीच सारी इन्फॉर्मेशन असू शकते, बरेच सारे प्रॉपर्टीज असू शकतात, त्या पर्सनच्या करस्पॉन्डिंग बरेच सारे ऑपरेशन्स असू शकतात इन द रिअल वर्ल्ड. पण जेव्हा तो जो पर्सन असेल तो पर्सन जर का बँकेचा कस्टमर असेल तर आपण जर का बँकेचा कस्टमरसाठी जर क्लास डिफाईन करत असूया, म्हणजे बँकेमध्ये जो कस्टमर ऑब्जेक्ट आहे त्या कस्टमर ऑब्जेक्टसाठी जेव्हा आपण क्लास डिफाईन करणार तर त्या क्लासमध्ये आपण व्हेरिएबल जे घेणार करस्पॉन्डिंग टू द प्रॉपर्टी ऑफ द कस्टमर, म्हणजे कस्टमरच्या प्रॉपर्टीच्या करस्पॉन्डिंग कस्टमर हे जे ऑब्जेक्ट असतील बँकिंग सिस्टममध्ये त्या कस्टमर ऑब्जेक्टच्या प्रॉपर्टीच्या करस्पॉन्डिंग जेव्हा आपण व्हेरिएबल घेणार तर कोणकोणत्या प्रॉपर्टीच्या करस्पॉन्डिंग व्हेरिएबल घेणार तर बँकेमध्ये जो कस्टमर आहे त्या कस्टमरची काय काय इन्फॉर्मेशन बँकेमध्ये रिक्वायर्ड असते, म्हणजे कस्टमर ऑब्जेक्टच्या करस्पॉन्डिंग कस्टमर म्हणजे जो पर्सन असतो त्या पर्सनच्या रिगार्डिंग कोणकोणती इन्फॉर्मेशन बँकिंग सिस्टममध्ये रिक्वायर्ड असते ती इन्फॉर्मेशन स्टोअरसाठी जे व्हेरिएबल्स लागतील ते व्हेरिएबल्स आपण इथे क्लासमध्ये घेणार जेव्हा आपण कस्टमरसाठी क्लास डिफाईन करणार तेव्हा. आणि जेव्हा आपण कस्टमरसाठी क्लास डिफाईन करणार तर कस्टमर क्लासमध्ये आपण फंक्शन्स कोणते घेणार तर कस्टमर ह्या पर्सनवरती बँकेमध्ये कोणकोणते ऑपरेशन केले जातात त्या ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग आपण फंक्शन्स घेणार. रिअल लाईफमध्ये त्याच्या करस्पॉन्डिंग काय इन्फॉर्मेशन आहे किंवा रिअल लाईफमध्ये त्याच्या करस्पॉन्डिंग काय ऑपरेशन केलं जातात ते आपण सर्व कन्सिडर नाही करणार. म्हणजे आपण काय करतो बघा की ज्याला तुम्ही कोणत्याही रिअल वर्ल्ड सिस्टममध्ये जे ऑब्जेक्ट असतात त्या ऑब्जेक्टच्या करस्पॉन्डिंग जेव्हा तुम्ही क्लास डिफाईन करणार तर त्या क्लासमध्ये तुम्ही काय करणार तो जो ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्टच्या प्रॉपर्टीच्या करस्पॉन्डिंग तुम्ही व्हेरिएबल्स घेणार आणि त्या ऑब्जेक्टच्या ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग तुम्ही फंक्शन्स घेणार. पण कोणत्या प्रॉपर्टीज आणि कोणत्या ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग तुम्ही व्हेरिएबल्स आणि फंक्शन घेणार तर दोज दॅट आर नेसेसरी इनसाइड दॅट ॲप्लिकेशन. म्हणजे तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही ज्या रिअल वर्ल्ड सिस्टमसाठी डेव्हलप करत आहेत त्या रिअल वर्ल्ड सिस्टम मध्ये त्या ऑब्जेक्टच्या करस्पॉन्डिंग कोणकोणत्या प्रॉपर्टीज आणि कोणकोणते ऑपरेशन्स ॲप्लिकेबल आहे त्याच्याच करस्पॉन्डिंग आपण व्हेरिएबल्स आणि फंक्शन्स घेणार. इतर जे त्याला नॉर्मल वर्ल्डमध्ये त्या ऑब्जेक्टला इतर ज्या ॲप्लिकेबल प्रॉपर्टीज किंवा ऑपरेशन असतील त्याच्या करस्पॉन्डिंग व्हेरिएबल किंवा फंक्शन आपण घेणार नाही. म्हणजे आपण काय करतो एक जो पॉईंट मी तुम्हाला ऑलरेडी पण सांगितलं होतं आपण डेटा ॲब्स्ट्रॅक्शन शिकलो होतं बघा. वी हॅड लर्न द डेटा ॲब्स्ट्रॅक्शन. तसं बघा डेटा ॲब्स्ट्रॅक्शन म्हणजे काय की जेव्हा तुम्ही कोणत्याही ऑब्जेक्टसाठी क्लास डिफाईन करणार तर त्या क्लासमध्ये तुम्ही कोणते व्हेरिएबल्स आणि कोणते फंक्शन्स घेणार तर तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये त्या ऑब्जेक्टच्या करस्पॉन्डिंग कोणकोणत्या प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड आहे आणि कोणकोणते ऑपरेशन्स तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये त्या ऑब्जेक्टवरती करायचे आहे त्याच प्रॉपर्टीज आणि त्याच ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग आपण व्हेरिएबल आणि फंक्शन घेणार. म्हणजे कोणताही जो ऑब्जेक्ट असेल त्या ऑब्जेक्टच्या सर्वच प्रॉपर्टी किंवा सर्वच ऑपरेशन्सच्या करस्पॉन्डिंग आपण व्हेरिएबल आणि फंक्शन्स नाही घेणार. जे आपल्या ॲप्लिकेशनमध्ये रिक्वायर्ड असतील त्याच प्रॉपर्टीज आणि ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग आपण व्हेरिएबल्स आणि फंक्शन्स आपल्या क्लासमध्ये घेणार. म्हणजे आपण काय करणार की ज्या ऑब्जेक्टसाठी आपण क्लास डिफाईन करतोय त्या ऑब्जेक्टच्या नेसेसरी गोष्टी ज्या असतील म्हणजे नेसेसरी प्रॉपर्टीज आणि नेसेसरी ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग व्हेरिएबल आणि फंक्शन घेणार जे आपल्याला आपल्या ॲप्लिकेशनमध्ये रिक्वायर्ड आहे त्यांच्या करस्पॉन्डिंग. ज्या आपल्याला ज्या प्रॉपर्टीज किंवा ज्या ऑपरेशन्स आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये रिक्वायर्ड नाही आहे त्याच्या करस्पॉन्डिंग आपण व्हेरिएबल्स आणि फंक्शन्स क्लासमध्ये घेणार नाही. म्हणजे आपण काय करणार की कोणताही जो ऑब्जेक्ट असेल त्या ऑब्जेक्टसाठी जेव्हा आपण क्लास डिफाईन करतो तर व्हाईल डिफाईनिंग द क्लासेस वी हॅव टू इम्प्लिमेंट द कन्सेप्ट ऑफ डेटा ॲब्स्ट्रॅक्शन. वी हॅव टू इम्प्लिमेंट द कन्सेप्ट ऑफ डेटा ॲब्स्ट्रॅक्शन म्हणजे काय की कोणताही ऑब्जेक्ट हा आपण ॲब्स्ट्रॅक्टली रिप्रेझेंट करतो. ॲब्स्ट्रॅक्टली रिप्रेझेंट करणे म्हणजे काय की बाय कन्सिडरिंग द नेसेसरी प्रॉपर्टीज अँड ऑपरेशन्स अँड बाय हायडिंग द अननेसेसरी वन्स. आणि कोणताही जो ऑब्जेक्ट आहे तो ऑब्जेक्ट जेव्हा तुम्ही डिफाईन करणार बाय डिफाईनिंग द क्लास तर त्या ऑब्जेक्टच्या ज्या नेसेसरी प्रॉपर्टीज आणि नेसेसरी ऑपरेशनच्या करस्पॉन्डिंग जेव्हा तुम्ही व्हेरिएबल्स आणि फंक्शन्स घेणार तुमच्या क्लासमध्ये तर तुम्ही काय करणार की यू आर रिप्रेझेंटिंग द ऑब्जेक्ट बाय डिफाईनिंग द क्लास ॲब्स्ट्रॅक्टली. दॅट इज कॉल्ड ॲज अ डेटा ॲब्स्ट्रॅक्शन इन ओपी लँग्वेजेस. त्याला काय म्हटलं तर डेटा ॲब्स्ट्रॅक्शन. ॲब्स्ट्रॅक्शन म्हणजे काय की रिप्रेझेंटिंग सर्टन थिंग कोणतीही गोष्ट रिप्रेझेंट करणे बाय कन्सिडरिंग नेसेसरी थिंग्स अँड बाय हायडिंग अननेसेसरी वन्स. आणि जेव्हा आपण क्लास डिफाईन करतो टू रिप्रेझेंट द ऑब्जेक्ट तर आपण ॲब्स्ट्रॅक्टलीच ऑब्जेक्टचं रिप्रेझेंटेशन करतो. आणि म्हणून जेव्हा आपण क्लास डिफाईन करणार ठीक आहे इन युअर प्रोग्राम कोणताही जो प्रोग्राम तुम्ही डेव्हलप करणार बघा इन एनी ओपी लँग्वेज तर त्या प्रोग्राममध्ये जेव्हा तुम्ही क्लास डिफाईन करणार तर त्या प्रोग्राममध्ये जो क्लासचं जे नाव असतं त्या क्लासच्या नावाचा एक नवीन डेटा टाईप तुमच्या प्रोग्राममध्ये तयार होतो. एक नवीन डेटा टाईप तुमच्या प्रोग्राममध्ये तयार होतो बघा. जसं आपण स्ट्रक्चर डिफाईन केल्यानंतर स्ट्रक कीवर्ड फॉलोड बाय द नेम ऑफ द स्ट्रक्चर नावाचा डेटा टाईप तयार होतो. तर इथे कोणत्या नावाचा डेटा टाईप तयार होतो तर क्लासचं जे नाव असेल त्या नावाचा एक नवीन डेटा टाईप तयार होतो. ओके. आणि तो जो डेटा टाईप असेल त्या डेटा टाईपला आपण काय म्हणतो तर युजर डिफाईन डेटा टाईप असं म्हणतो. व्हॉट यू कॅन सेड वी सेड इट ॲज अ युजर डिफाईन्ड डेटा टाईप. व्हाय तर कारण तो जो डेटा टाईप असेल जो क्रिएट झाला आहे तो आपण क्लास डिफाईन केल्यामुळे तो क्रिएट झाला आपल्या ॲप्लिकेशनमध्ये. म्हणजे क्लास कोण डिफाईन करतोय तर आपण स्वतःहून डिफाईन करतोय.
ओके, आणि तो क्लास डिफाईन केल्यामुळे जो डेटा टाईप करतोय दॅट इज कॉल्ड एज अ युजर डिफाईन डेटा टाईप. ओके, ऑर अदरवाइज इट इज कॉल्ड एज अ ॲब्स्ट्रॅक्ट डेटा टाईप असो. त्यालाच काय म्हटलं जातं तर ॲब्स्ट्रॅक्ट डेटा टाईप असं पण म्हटलं जातं. व्हाय इट इज कॉल्ड एज अ ॲब्स्ट्रॅक्ट डेटा टाईप? बिकॉज व्हाईल क्रिएटिंग दिस डेटा टाईप वी आर युझिंग द कन्सेप्ट ऑफ ॲब्स्ट्रॅक्शन. आपण हा डेटा टाईप क्रिएट करते वेळी आपण ॲब्स्ट्रॅक्शन ही कन्सेप्ट यूज करतो. का ॲब्स्ट्रॅक्शन कन्सेप्ट म्हणजे काय की ज्या ऑब्जेक्टसाठी तुम्ही क्लास डिफाईन करणार तर त्या ऑब्जेक्टच्या नेसेसरी गोष्टी कन्सिडर करूनच आपण क्लासमध्ये व्हेरिएबल्स आणि फंक्शन म्हणजे क्लास डिफाईन करतो आपण बाय हॅडिंग द अननेसेसरी डिटेल्स. जे रिक्वायर्ड नाही आहे ते कन्सिडर नाही करणार. मीन्स वी आर रिप्रेझेंटिंग द ऑब्जेक्ट abstractly by defining the class, and that's why the classes are also called as the abstract data type or user defined type. Abstract data type ला short form मध्ये ADT असं पण म्हटलं जातं बघा. ओके, तर these are the important concepts that you have to keep in mind while developing the software in any OOP language. कुठल्याही OOP language मध्ये जेव्हा तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलप करणार, इथे आपण C++ मध्ये शिकलो बट डझंट मॅटर. तुम्ही जावा लँग्वेजमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलप करा, तुम्ही PHP लँग्वेजमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलप करा किंवा पायथॉन लँग्वेज यूज करा किंवा कोणती OOP लँग्वेज तुम्ही यूज करा. In every OOP language application, you have to define a class to represent the object. Okay, आणि जो सिंटॅक्स आहे ऑफ डिफायनिंग द क्लास, तर हा इथे आपण C++ मधला सिंटॅक्स बघितला. इन अदर लँग्वेजेस द सिंटॅक्स मे बी समवॉट डिफरंट. सिंटॅक्स थोडाफार डिफरंट असू शकतो, पण ह्या ज्या काही कन्सेप्ट असतील ज्या आपण इथे शिकलो त्या कन्सेप्ट सेम असतात इन एनी OOP लँग्वेज. ओके, तसे बघा दिस इज व्हॉट इज अ क्लास डेफिनेशन. डिफायनिंग अ क्लास. डिफायनिंग अ क्लासमधलं आपण इथे क्लास डिक्लेरेशन इथे डिटेलमध्ये शिकलो. जर क्लास डिक्लेरेशन जर तुम्ही क्लास डिक्लेरेशन करताना जर मेंबर फंक्शन जर तुम्ही इनसाइड द क्लासेस डिफाईन करून घेतले, डिक्लेरेशन न करता डायरेक्टली डिफाईन केले, तर मग सेकंड पार्टची गरज नाही. ओके, सेकंड पार्टची गरज काय असेल जर तुम्ही क्लास डिक्लेरेशनमध्ये फंक्शन फक्त डिक्लेअर करत असाल इनसाइड द बॉडी ऑफ अ क्लास, तर मग तुम्ही आउटसाइड द क्लास बॉडी पण डिफाईन करू शकतात ऑफ द क्लास, म्हणजे क्लासचे जे फंक्शन असतील ते. आणि तसं जर असेल तर मग त्याला तुम्ही क्लास फंक्शन डेफिनेशन असं म्हणणार. तर हा जो सेकंड पार्ट आहे दिस वी हॅव टू लर्न आफ्टरवर्ड्स. तो आपल्याला पुढे आपल्याला शिकायचं आहे. ओके, विल कंटिन्यू टुमारो.